इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे KP एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। तर भाऊंनो, आजची व्हिडिओ खूप खास झालेली आहे। आजच्या व्हिडिओ सुद्धा तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल, तुम्हाला प्रिव्ह्यू नक्कीच आवडला असेल, कारण की आजचा प्रिव्ह्यू खतरनाकच होता। प्रिव्ह्यू आवडला असेल तर खाली दिलेल्या लाईकच्या चिन्हावर क्लिक करून द्या भाऊंनो, तुमच्या भावासाठीच फक्त। आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या मराठीमधून एडिटिंग करत असतो किंवा शिकवत असतो। आणि भाऊंनो, बेल आयकॉन पण सेट करून द्या, कारण आम्ही केलेल्या अपलोड व्हिडिओ ते तुमच्या चॅनलवर येऊन जाईल। तर म्हणून तुम्ही काहीच काळजी करू नका। आणि तर भाऊंनो, आजच्या व्हिडिओचं काय मटेरियल असेल ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते फक्त तुमच्यासाठी भाऊंनो दिलेलं आहे, आणि त्याला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे, तर तुम्ही काहीच काळजी करू नका। तर भाऊंनो, आणि व्हिडिओला काही वेळ नाही घालता, व्हिडिओला सुरुवात करूया। त्यासाठी तुम्हाला फक्त माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं लागेल। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर बिटमार्क दिसेलच भाऊंनो, तुम्हाला बिटमार्कवर क्लिक करून तिथं का कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही राहणार। तर म्हणून बिटमार्कवर गेल्यानंतर असा इंटरफेस दिसेल। असा इंटरफेस दिसल्यानंतर भाऊंनो, तुम्हाला प्लसचा आयकॉन दाबून तुम्हाला मटेरियल दिलं जाईल, ते तुम्ही घेऊन टाका। सगळ्यात पहिले भाऊंनो, वाढदिवस अभिषेक 16 अशा प्रकारचं नाव तुम्हाला टेक्स्ट पेनजी घ्यावं लागेल, थोडं मोठं करून द्यावं लागेल। तर मग अशा प्रकारचं नाव मी स्वतः म्हणून तुम्हाला अशा प्रकारचं नाव पण शिकायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली जाईल। तर मग इथून याच्यावर क्लिक करून पहिल्या बिटमध्ये जाऊन तिथून तिथपर्यंत घेऊन टाका भाऊ। तिथपर्यंत घेतल्यानंतर प्लसचा आयकॉन दाबून इमेजन व्हिडिओ क्लिक करून व्ह्यू ऑल करून घेऊ। 30 सेकंदाची ओव्हरली व्हिडिओ आहे। तर मग ही तुम्हाला अशा प्रकारची दिसेल। तर तुम्ही असं करून द्या भाऊ, म्हणजे साईडच्या बटनवर क्लिक करून इथून खाली वरती करून द्या, म्हणजे वरती दिसेल भाऊ। एवढंच भाऊ नाही। आता या ओव्हरली व्हिडिओवर क्लिक करून या पहिल्या बिटमार्कच्या पुढचा भाग कट करून घेऊया, तिसरं बटन दाबून द्या। तर भाऊ आता प्लसचा आयकॉन दाबून इमेजन व्हिडिओवर क्लिक करून तुम्हाला एक ओव्हरली परत व्हिडिओ दिलीच जाईल। तर भाऊ, या व्हिडिओवर क्लिक करून बिल्डिंग अँड कॅपॅसिटीवर दिसत असेल तुम्हाला, आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर लाईटिंगवर क्लिक करा, आणि इथं पहिलं ऑप्शन दिलं आहे स्क्रीनवर क्लिक करून द्या। स्क्रीनवर क्लिक केल्यानंतर भाऊ, ही व्हिडिओ लास्टपर्यंत राहीलच, अशी पण जास्त पण लास्टपर्यंत नाही। तर भाऊ, लास्टपर्यंत घेऊन टाकूया आता आपण। तर भाऊ, आता आपल्याला तर म्हणून व्हिडिओ दिसत नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर म्हणून दिवस घेऊया। हां, बघू शकतो मी कशा प्रकारे व्हिडिओ परत असा प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ परत डिलीट करून टाकावा, परत पुन्हा एकदा ती व्हिडिओ घेऊन टाका, म्हणून पुढे क्लिक होऊ राहिलं। तर तुम्ही समजून घ्या, बिल्डिंग इन कॅपॅसिटीवर लाईटिंगवर क्लिक करा, स्क्रीन करून द्या। हो, झालं बाबा। आता हे व्हिडिओ शेवटी काहीच बोट नाही घालायचे। आता सगळ्यात पहिले आपण अभिषेक 16 पहिले फोटो घेऊन टाकूया आता ऑफिशियल अन्नाचे। पुढे क्लिक होऊ राहिलं। हां, तर म्हणून आता पहिले आपण ऑफिशियल अण्णा ते फोटो घेऊन टाकूया। तर म्हणून आता हा फोटो आपण इथपर्यंत आणूया। परत दुसरा फोटो घेऊया। तर म्हणून तुम्हाला मटेरियलमध्ये फोटो दिले जातील, त्यापेक्षा तुम्ही इंस्टावरनंच घेऊन टाका, ऑफिशियल अण्णा सर्च करून। मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल ऑफिशियल अण्णा इंस्टाच्या अकाउंटची,
तिथून तुम्ही जाऊन डायरेक्ट फोटो घेऊन टाका किंवा मटेरियल देतो. मटेरियलला पासवर्ड नाही ठेवणार. विषय आड भाऊन तुमचा उदरवेळेस विषय आडच करत राहतो, तर तुम्ही ऐकून घ्या काय विषय आहे. तर म्हणून फोटो पण खूप कसे करायला ऑफिशियल आणायचं. 6 जूनला त्याचा बड्डे आहे ना. तर मग अशा प्रकारचे फोटो घ्यायला खूपच आठच भेटणार काय भाऊ, काही टेन्शन घेऊ नका. तर मग हा फोटो इफेक्टला शेक इफेक्टला हा नेक्स्ट आहे. मग आपण दुसरा फोटो घेऊया. दुसरा फोटो म्हणजे मोठा. प्रमाण पण सगळं झालेलं आहे. तर म्हणून आता बघा तुम्हाला शेक इफेक्ट पण दिली मी. आता सगळ्यात पहिले तुम्हाला ही फोटोवर पहिल्या फोटोवर क्लिक करून प्लसचा आयकॉन दाबून इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून अशा प्रकारचा अन्न नाव बनवलं आहे मी. तर म्हणून थोडं मोठं करून टाकूया. मोठं केल्यानंतर इथं अशा प्रकारे ठेवूया. अशा प्रकारे ठेवल्यानंतर मग या नावावर क्लिक करून सगळ्यात लास्ट येऊन पहिलं ऑप्शन दाबून द्या. तर म्हणून म्हणजे ते पूर्णपणे लास्टपर्यंत येऊन जाईल. आता म्हणून अजून एक नाव घ्यायचं आहे. आपणास या जन्मदिन दिल्या आयुष्याच्या. तर म्हणून हे थोडं छोटं करून घ्या. आता हे छोटं केल्यानंतर म्हणून इथे लावून द्या. तर म्हणून ऑफिशियल आहे ना थोडं वरती घेऊया. थोडं छोटं करून घ्या. तर म्हणून थोडं खाली घेऊया. तर म्हणून पूर्णपणे परफेक्ट झालेला आहे. हा तुम्हाला फोटो वगैरे सगळं दिसत आहे. आता याआधी आपणास या नावावर क्लिक करून लास्टपर्यंत येऊन पहिल्या याच्यावर क्लिक करा ऑप्शनवर. तर मग आता तुम्हाला शेक इफेक्ट दिलेला आहे. तर मग थोडं तर भाऊ मी तुम्हाला पहिल्या फोटोला शेक इफेक्ट दाखवून आहे. मी ते दिलं आहे ना. मी जो शेक इफेक्ट दिला आहे तुम्हाला देऊन दाखवतो भाऊ. तर म्हणून सोप्या प्रकारे हा पहिला इफेक्ट आहे. अभिषेक 16 या नावा द्यायचा. हा पहिला फोटो आहे. तुम्ही कॉपी करून घ्या भाऊ. कॉपी केल्यानंतर आपण आपल्या जुन्या प्रोजेक्टवर जाऊया. जुन्या प्रोजेक्टवर गेल्यानंतर आपण पहिल्या फोटोला तोच इफेक्ट देऊया. तो इफेक्ट देऊया. तुम्हाला सांगणार होतो इफेक्ट भाऊन इफेक्ट जायचं पण दरवेळेस स्पॉन्सर पण नाही करायचा. तुम्हाला माहितीच असेल ते. दरवेळेस सांगून व्हिडिओ मोठी होऊन जाते भाऊ. तर भाऊ नो इफेक्ट एडिटर आपण तरी पण मी तुम्हाला सांगून देतो. जाऊन देतो आपण पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट केल्यानंतर भाऊ परत तिसरं रिपीट घ्यायचं. चॅनलला सबस्क्राईब करून टाका भाऊ. एकदा लाखची रिक्वेस्ट आहे भाऊ. मराठी माणसाला सपोर्ट करा भाऊ. तर म्हणून अशा प्रकारची तिन्ही फीड दिलेली आहे आपण.
आता तुम्हाला पहिला निळा फोटो आला इफेक्ट तो परत इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर भाऊ आता चौथ्या फोटो यायचं जिथे इफेक्ट दिलेला नाही. या फोटोला आपण तो इफेक्ट देऊन टाकूया. तर भाऊ आता दुसऱ्या फोटोला जायचं, कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर या फोटोला तो इफेक्ट देऊन टाका. तिसरा इफेक्ट कॉपी करून घ्या. तिसरा इफेक्ट कॉपी केल्यानंतर भाऊ तुम्हाला जिथं इफेक्ट दिसला नाही या फोटोला इफेक्ट देऊन टाकूया. तर म्हणून हा फोटो थोडा आपण वरती घेऊया कारण ते ऑफिशियलांना दिसत नाही. तर एक काम करू भाऊ जागा आपण दुसरा फोटो घेऊन टाकूया. ते भाऊ प्लसचा आयकन दिसत असेल तुम्हाला, प्लसचा आयकन दाबून दे. हा फोटो घेऊन टाकूया. तर म्हणून आता या फोटोला आपण तो इफेक्ट देऊन टाकूया, टेक्स्ट इफेक्ट. तो आपण खाली घेऊन टाकूया. अशा प्रकारे तो खाली घेऊन टाकूया. खाली घेतल्यानंतर म्हणून तो लास्ट पर्यंत इथपर्यंत दुसऱ्या बिट मार्क पर्यंत आले. तो आल्यानंतर म्हणून आता पाहून हा इफेक्ट कॉपी करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर म्हणून मर्सिडीज दिलेला आहे याला देऊन टाका इफेक्ट. तर म्हणून लास्टचा एक फोटो आहे त्याला हा देऊन टाका बसलेल्या फोटोचा पेस्ट. तर म्हणून अशा प्रकारची आपली पूर्ण व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे. आता फक्त पाहून आपल्याला आपणास या जन्मदी या दोघं नावांना आपण रिपीट देऊन टाकूया किंवा ऑसिलेट देऊन टाकू. सोप्यात प्रकारे सांगतो. म्हणून याच्यावर क्लिक करून घेऊया. इथं एडिट केल्यानंतर भाऊ इथं तुम्हाला रेज इफेक्ट दिसेलच. एक काम करू भाऊ आपण या वाढदिवसा अभिषेक सोहळ्याचा इफेक्ट कॉपी करून घेऊया. तर भाऊ याला बाकीच होता इफेक्ट. सॉरी भाऊ आता तुम्हाला इथून दाखवतो. बॅक जाऊया. शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवर गेल्यानंतर भाऊ पहिलाच इफेक्ट दिसेल तो इफेक्ट कॉपी करून घेऊया. कॉपी केल्यानंतर भाऊ आपण आपल्या जुन्या प्रोजेक्टवर जाऊया. जुन्या प्रोजेक्टवर गेल्यानंतर भाऊ पहिलंच नाव दिसेल वाढदिवस याच्यावर पेस्ट करून द्या. तर भाऊ कॉपी केलेला इफेक्ट आपण लोडत नाही. तर भाऊ आपण याला पण हा इफेक्ट पेस्ट करून देऊया आणि याला पण भाऊ नावाला पण इफेक्ट पेस्ट करून देऊया. तर भाऊ इथं लेन्स ब्लर हा डिलीट करून टाकूया. मोशन ब्लर पण डिलीट करून टाकूया. रॅन्डम डिस्प्लेसमेंट पण डिलीट करूया. रेजच राहू द्या भाऊ. तर भाऊ आपण आता हे तीन इफेक्ट डिलीट करून घेऊया. रेजच राहू द्या भाऊ. तर म्हणून सगळे डिलीट झालेले आहे. आता या नावावर क्लिक करून आपण इफेक्ट थोडे कमी करून घेऊया. इफेक्ट तर म्हणून खूप लॅग होतोय. अलाइट मोशन तर म्हणून अशा प्रकारे दोघं राहू द्या. अशा प्रकारे राहिल्यानंतर भाऊ आपली पूर्ण व्हिडिओ एडिट झालेली आहे. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद भाऊ. तुम्हाला परत एकदा प्रिव्ह्यू दाखवण्यात येतो.
तर भावना आता तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओला नवीन इंटरेस्टिंग. ती पण भावना कमेंट करून सांगा पुढचे व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू. कमेंटमध्ये नक्की सांगा भावना, मी तीच व्हिडिओ बनवू. जय महाराष्ट्र भावना. इथून अशी एक्सपोर्ट करून देऊया. 10 HD करा भावना, फुल करून दे. आणि इथे एक्सपोर्टचं सॉरी भावना एक राहिलं आपल्या नावाचं लोगो लावायचं राहिलं. त्यात काही नाही एवढं. तर भावना इथंच आहे. तर भावना चार्ली चॅपलीचं येऊन गेलं सॉरी. तर भावना बघू शकतो. हे नाव आपण थोडं छोटं करून घेऊया. तर म्हणूया की पेल्ड्स नावावर क्लिक करून म्हणजे तुमचा जो लोगो असेल तो स्क्रीन न करता भावना डार्क कॉर्नर पण नका क्लिक करू भावना. कॉन्ट्रास्टवर क्लिक करून ओव्हरले करून द्या. तर भावना अशा प्रकारे दिसूनच जाईल ते कुठे चमकेल. भावना हे नाव शेवटपर्यंत घेऊन टाकूया आपण. धन्यवाद भावना व्हिडिओ बघितल्याबद्दल. एकदा एक्सपोर्ट करून देऊया भावना.